वासुदेव तर येऊन गेला, आपणा सगळ्यांना जागृत सुद्धा करून गेला. हा वासुदेव म्हणजे कोण? साक्षात श्रीकृष्णाचा वंशज. श्रीकृष्ण गेल्यापासून आजतागायत हा वासुदेव आपणा सर्वांना जागृत करण्याचं काम करतोय. छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा हाच वासुदेव शत्रूच्या छावणीत शिरायचा आणि तिथल्या बित्तम बातम्या छत्रपतींपर्यंत आणून पोचवायचा. तसा हा वासुदेव आला की सगळं गाव जागृत होतं. मंदिरामध्ये घंटानाद होतो, पूजा अर्चेला सुरुवात होते, घरातल्या बाया आपापल्या कामांना सुरुवात करतात आणि शेतकरी राजा आपल्या शेताकडे जायला निघतो. चैत्र संपतो, वैशाख वणवा सुरू होतो. आणि वैशाख वणवा काय हे तुम्हाला आज मी सांगण्याची गरज नाहीये. ऐन चैत्रातच आज आपण सर्वजण वैशाख वणव्याचा अनुभव घेतो. अंगातून घामाच्या धारा सुरू होतात. आणि याच वेळी आमचा शेतकरी राजा म्हणजे पहिला भूमिपुत्र, हा लोकरंग कार्यक्रमातील पहिला भूमिपुत्र म्हणजे आमचा शेतकरी राजा आपल्या शेतामध्ये येतो. शेतात काबाड कष्ट करायला सुरुवात करतो. शेताला जणू काही आपली आई समजून तिची पूजा करतो. आणि राबता राबता वाट बघतो ती त्या पर्जन्य राजाची. आणि बघता बघता मृग नक्षत्राचा तो दिवस येतो आणि आभाळ धरतीला येऊन भेटतं. आभाळात ढगांची गड्डी होते आणि एका संध्याकाळी विजांचा लगलगाट होतो, ढगांचा कडकडाट होतो आणि पावसाची पहिली सर ह्या धरतीवरती येऊन कोसळते. पावसाच्या पहिल्या सरीतूनच आपलं अंग जसं चिंब चिंब होतं तशी ही धरती सुद्धा चिंब ओली होते. आणि तो मृदगंध माझ्या या बळीराजाच्या नाकामध्ये भरतो आणि तो आनंदानं मोहरतो आणि त्याच आनंदात तो नाचू लागतो, गाऊ लागतो. शिरपानी भाता उनका भाकुर संगती कांदा है. घेतो न्यारीला शिरपानी भाता झुणका भाकुर संगती कांदा. झुंजू मुंजूच कोंबड बघा आरवलं र, झुंजू मुंजूच कोंबड बघा आरवलं र. भलगडी रारा भलर भलगरी राधा भलर भावता भावता शिवार फुललर. भलगरी राधा भलर
ए भलरी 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 दादा भलरी ए भलरी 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 दादा भलरी ए भलरी दादा भलरी दादा भलरी दादा भलरी भलरी दादा भलरी दादा भलरी दादा भलरी भलरी दादा भलरी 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 दादा भलरी चल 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 माझा राजा चल बिगी बिगी बघा भलरी दादा भलरी करत आमचा हा शेतकरी राजा म्हणजेच बळीराजा आपल्या शेतात गेला शेताची मशागत करण्यासाठी. यंदा पाऊस कसा पडेल यंदा पीक कसं येईल याची कुठलीही शाश्वती नसताना वर्षानुवर्ष हा बळीराजा राबतोय. ही काळी माती जणू काही त्याची खरोखरची आई आहे असं समजून तिची मशागत करतो, तिची मेहनत करतोय. आपल्या वृद्ध आई वडिलांची जसं जपणूक करावी तशी ह्या धरतीची तो काळजी घेतोय. म्हणूनच आपणा सर्व शहरी लोकांच्या तोंडामध्ये 4 अन्नाचे चांगले घास जात आहे. पर्यावरणाचा समतोल हा बाळगतोय. म्हणून आपल्याला स्वच्छ आणि शुद्ध हवा मिळते. आणि म्हणूनच आम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा पहिला सलाम देतो तो या भूमिपुत्राला म्हणजेच शेतकरी राजाला. रसिक हो, असे आपल्या ह्या भूमीमध्ये अनेक भूमिपुत्र आहेत जे आपल्या भूमीची सेवा करतायत, भूमीचं रक्षण करतायत, हे पर्यावरण जपतायत आणि म्हणून आपण सुखानं जगू शकतोय. असे अनेक लोकबांधव, लोक कला जपणारे लोकबांधव आपल्या ह्या भूमीमध्ये आहेत. असेच एक लोकबांधव आता आपल्या समोर येणार आहेत. या लोकबांधवांचं नाव आहे ठाकर. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ठाकर बांधव आहेत. चिन्नक बावली, चित्रकथी, पांगुळवेल यासारख्या लोककलांनी त्यांनी आमच्या जिल्ह्याचं नाव अगदी 7 समुद्रापार नेलेलं आहे. त्यांच्या मंडळाला भेट द्यायला फॉरेनर्स सुद्धा आमच्या पिंगुळी गावामध्ये येतात. पण आता इथे येणार आहेत ते आदिवासी बांधव मात्र ठाकर आमच्या जिल्ह्यातले नाही आहेत. हे ठाकर बांधव आहेत आमच्या नजीकच्या रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील. कातकरी, वारली यांच्याच सोबत हे ठाकर रानावनात, दऱ्याखोऱ्यात, जंगल दऱ्यामध्ये राहतात. अत्यंत कष्टाचं, काट्याकुट्यानी भरलेलं असं यांचं जगणं. पण हे जगणं जरी कितीही कष्टमय असलं तरी सुद्धा याने आपली लोककला, आपली लोकसंस्कृती जणू काही आपला श्वास आहे असं समजून जपून ठेवलेली आहे. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा पौर्णिमेचं पिठूरचं चांदणं पडतं, आभाळामध्ये तो चांदमा येतो, तेव्हा तेव्हा जणू काही ही धरतीची लेकरं आभाळाची पाखरं म्हणतात आणि अत्यंत आनंदानं नाचू लागतात, गाऊ लागतात. तुम्ही सज्ज असाल आणि टाळ्या वाजवाल तर ही पाखरं तुमच्या आनंदासाठी इथं सुद्धा येतील. सादर करीत आहोत ठाकर नृत्य.
बाळाचा झर या डोंगर वस्तीवर होय शंभूची पाखर त्याच्या पंखात पंखात त्याच्या पंखात पंखात नांदतो या संसार